संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। क्रिकेटचा देव म्हणजे मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर। अनेक विक्रम करून अवघ्या जगाचं लक्ष वेधणारा हा खेळाडू। त्यानं सुरुवातीला क्रिकेटचे धडे घेतले ते सावंतवाडीच्या जिमखाना मैदानात। रमाकांत आचरेकर हे त्याचे गुरु। सचिनचं सिंधुदुर्गच्या मातीशी असलेलं हेच नातं आजही कायम आहे। आज सचिनचा वाढदिवस, परंतु हे सेलिब्रेशन मुंबईतल्या आलिशान हॉटेलात न करता तो दाखल झाला ते थेट भोगवे इथं। सोमवारी इथल्या आलिशान हॉटेलमध्ये आपल्या कुटुंबियांसमवेत तो आपला वाढदिवस साजरा करणार आहे। रविवारी सायंकाळी त्यानं किल्ले निवती परिसरात फेरफटका मारला। त्यावेळी तिथल्या स्थानिकांशी, मच्छीमारांशी संवाद साधला। आणखी 2-3 दिवस सचिन इथल्या निसर्गाचा, पर्यटनाचा आस्वाद घेणार आहे। आजही सिंधुदुर्गच्या या भूमीवर प्रेम करणारा आणि आपलं नातं जपणारा सचिन आपला वाढदिवस या भूमीत साजरा करतोय, ही बाब निश्चितच कोकणवासियांना अभिमानास्पद आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।